नमस्कार, मी दुर्गेश बोल तुम्हा सर्वांचा आपल्या घरच्या स्वादमध्ये आणि आजच्या या बिझनेस व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहे। मित्रांनो, आज काही रेसिपी वगैरे घेऊन आलेलो आहे। आपण सकाळी 10:30 वाजता नेहमीच रेसिपी वगैरे बघतोय। आज थोड्या वेगळ्या टाईमला आपण भेटलेलो आहे, त्यामुळे आज बऱ्याच दिवसांनी बिझनेस रिलेटेड म्हणजेच रेसिपी व्यतिरिक्त आपण चर्चा करणार आहोत। तर आजचा हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरणार आहे। मित्रांनो, मी नेमका कोणता बिझनेस करतोय हे तर मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मस्तपैकी जबरदस्त असा बिझनेस प्लॅन सांगणार आहे। होप सो तुम्हाला नक्की आवडेल। तर नेमकं मित्रांनो, हा बिझनेस कोण कोण करू शकतो हे तुम्हाला सांगणार आहे। तुमच्या घरामध्ये कोणी स्टुडंट्स वगैरे असतील ते सुद्धा हा बिझनेस करू शकता। वर्किंग वगैरे कोणी असेल तर ते पार्ट टाइम करू शकता। जर पार्ट टाइम जॉब करत असेल तर तुमच्यासाठी ही चांगली संधी आहे। घरात जर हाऊसवाईफ वगैरे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप सुवर्ण संधी आहे। कारण मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय असतं की आपण बिझनेस वगैरे करतो किंवा जॉब वगैरे करतो, ह्याच्याने आपलं फॅमिली वगैरे आपण सांभाळतो नक्कीच, पण फॅमिली व्यतिरिक्त देखील आपले काही दुसरे खर्च असतात, जसं की शॉपिंगला जाणं, त्याच्यानंतर फिल्म बघणं, मूवी बघणं थिएटरमध्ये जाऊन, आणि त्यानंतर हॉटेलमध्ये मित्रांसोबत जाणं किंवा कोणत्याही पिकनिक्सला वगैरे जाणं। हा जो सगळा वायफळ खर्च आहे त्याच्यासाठी एक छोटासा साईड इन्कम पाहिजे। तर ह्याच्यासाठी आज मी तुम्हाला मस्तपैकी एकदम सविस्तर सांगणार आहे। मित्रांनो, तुम्हाला रिसेलिंग वगैरे तर माहितीच असेल, नाही माहिती? काळजी करू नका, मी तुम्हाला एकदम मस्तपैकी सांगतो रिसेलिंग म्हणजे काय आहे। काय असतं की जो होलसेलर असतो, मग कोणतेही XYZ तुम्ही प्रोडक्ट घ्या, जो होलसेलर असतो त्याच्याकडनं आपण ते प्रोडक्ट घेतो, बरोबर आहे। ते प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती एक आपली टेंटेटिव्ह आपण जी मार्जिन सेट केलेली असते ती आपण ठरवतो आणि त्यानंतर आपण ते कस्टमरला विकतो। ह्याला म्हणतात, या सर्व सायकलला म्हणतात रिसेलिंग। तर आजच्या घडीला बऱ्याचशा इंटरनेटवरती साईट्स वगैरे आहेत ऑनलाईन शॉपिंगच्या, त्यामार्फत ही रिसेलिंग खूप मोठ्या प्रमाणावरती होते। पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं की एखाद्या होलसेलरकडनं स्वतःची रक्कम पहिला गुंतवावी लागते ऑब्वियसली, त्यानंतर त्या होलसेलरकडून तो माल उचलावा लागतो, त्यानंतर या साईटवरती येऊन तो जो माल आहे, ते प्रोडक्ट्स वगैरे असतील ते सेल करावे लागतात, बरोबर। त्यानंतर होतं काय की ह्या ज्या साईट्स वगैरे आहेत, मी कोणत्याही कंपनीचं नाव नाही सांगत आहे, कारण का खुद्द मी स्वतः एका कंपनीचा मालक आहे, त्यामुळे मी कोणत्याही कंपनीचं नाव नाही सांगणार आहे। तर होतं काय की या कंपन्यांना आपल्याला ते जे प्रोडक्ट्स वगैरे असतात या कंपनीच्या मार्फत हे प्रोडक्ट सेल करावे लागतात, बरोबर आहे, आणि ते कंपनी त्यांच्या मार्फत जी काही ॲडव्हर्टायझिंग वगैरे करायची असते ती करते। तर जेव्हा ते प्रोडक्ट आपण घेतलेले होलसेलरकडनं ते सेल झाल्याच्या नंतर जो काही मुनाफा असतो, जो काही ठरलेले पर्सेंटेज वगैरे असतात ते आपल्याला या कंपनीला द्यावे लागतात। त्यानंतर जो काही वाचतो तो आपला फायदा असतो। म्हणजे समजा 100% मधले 30% किंवा 35% त्या कंपनीला गेल्या, बाकीचे जे काही उरलेले पर्सेंटेज असतात ते आपल्या हातामध्ये येतात, बरोबर। या सर्व सायकलमध्ये काय होतं की आपली जी काही रक्कम वगैरे असते ती कुठेतरी ब्लॉक वगैरे होते, आणि जेव्हा आपले प्रोडक्ट सेल होणार त्यानंतर आपल्याला फायदा मिळणार, त्याच्यातला फायदा कंपनीला सुद्धा जाणार। तर मित्रांनो, मी तुम्हाला असा एक बिझनेस प्लॅन सांगणार आहे जिथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे मात्र 0 रुपये। धक्का बसला? बरोबर ऐकलं तुम्ही, तुम्हाला काहीच इथे पैसे गुंतवायचे नाही आहेत। आणि हा बिझनेस नेमका कसा आहे, काय आहे, आणि यासाठी आपल्याला सर्वांनी सर्व काही मदत करणार आहे, म्हणजे सहकार्य करणार आहे मीशो ॲप। तर या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे। तर हा नेमका बिझनेस केला कसा जातो आणि यातून आपण अर्निंग कसं करू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे। तर सर्वात पहिल्यांदा हे ॲप इन्स्टॉल करून घ्या, आणि इन्स्टॉल केल्याच्यानंतर ओपन करून घ्या। ओपन केल्याच्या नंतर एक छोटंसं साइनअप करायचं आहे, जे की टोटली फ्री आहे। साइनअपवरती क्लिक करून घ्या। त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, तो इथे टाईप करायचा आहे। आणि जर तुम्हाला इथे असं वाटलं की दुसरा नंबर मला इथे मेन्शन करायचा असेल तर खाली क्लिक करून तुम्ही ॲडसुद्धा करू शकता। त्यानंतर आता नेक्स्टवर क्लिक करून तुमचा नंबर व्हेरीफाय होईल, मग तुम्हाला OTP वगैरे येईल, तो इथे मेन्शन करायचा आहे। त्यानंतर इथे तुम्हाला व्हिडिओचं विचारलं जाईल, तर इथे मी नो करतो, कारण आता मी सध्या तुम्हाला हेच तर सांगतोय। आता तुम्ही इथे पाहू शकता फेस्टिवल सीझनमध्ये मस्त ऑफर असतात। बाकी इथे मेन्सवेअर आहे, कुर्तीज, ऑर्नामेंट आहे, तसेच खूप साऱ्या गोष्टी इथे तुम्हाला दिसून येतील, जसं होम फर्निश, बॉटम वेअर, इनर वेअर, डेनिम, जीन्स कलेक्शन वगैरे वगैरे। तर चला, इथे मी मेन्सवेअरमध्ये जातो। जसं मला टी शर्ट्स खूप आवडतात, मी ऑफिसवेअर खूप कमी यूज करतो। आता हे टी शर्ट्स मला खूप आवडले, तर चला मी इथे येतो। हे बघा काय मस्त कलेक्शन आहे यार, जबरदस्त। वेगवेगळे कलर्स उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला चॉईससुद्धा मिळते।
तर चला हे काहीतरी हटके आहे, तर हे चूज करूयात. आता या टी शर्टची किंमत आहे 252 रुपये, म्हणजेच तुम्हाला खरेदी पडलेली आहे. आणि हे खाली आहे याचं डिस्क्रिप्शन. आणि जर तुम्हाला पिनकोड ट्राय करायचा असेल तर पिनकोड इथे ॲड करा. प्रोडक्टची क्वालिटी बघायची असेल तर खाली तुम्हाला दिसेल 4 स्टार रेटिंग आणि 74 फक्त व्ह्यू एका टी शर्टसाठी मिळाले आहे, म्हणजे क्वालिटी देखील उत्तमच आहे. आपल्याला इथे शेअर बटनवरती क्लिक करायचं आहे आणि शेअर करताच तुम्हाला ऑटोमॅटिकली व्हॉट्सअपची लिंक विचारली जाईल. चला मी इथे माझ्याच व्हॉट्सअपची लिंक ॲड करतो. त्यानंतर आपण सिलेक्ट केलेल्या प्रोडक्टची इमेज तुम्हाला पहिल्यांदा दिसेल ती शेअर करायची आहे. त्यानंतर बॅक येऊन पुन्हा त्या प्रोडक्टची डिस्क्रिप्शन आहे ती शेअर करायची आहे, पण त्याआधी ती वाचून घ्या आणि मगच शेअर करा. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये प्राईस मेन्शन नाही होणार, ती तुम्हाला ठरवावी लागेल. मग आता टी शर्ट पडलेला आहे मला 252 + 13 + 70. आता समजा मला या प्रोडक्टवरती 100 रुपये मार्जिन हवं, तर जशी ही ऑर्डर आपल्याला येईल ती इथे ॲड टू कार्ट करायची आहे. जी साईज आहे ती इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर ओके करायचं आणि मग कार्टवरती गेल्यावर तिकडे कार्टवर क्लिक करायचं आणि जे प्रोडक्ट सिलेक्ट केलेलं असेल त्याचे फायनल स्टेटस तुमच्या समोर असेल. आता ही माझी पहिलीच ऑर्डर आहे, त्यामुळे 53चा इथे डिस्काउंटसुद्धा मिळालेला आहे आणि ऑनलाईनचा 20 रुपये वेगळा मिळालेला आहे. मग आता प्राईस पडली 192 आणि शिपिंग पकडून 70. मग एकूण झालेले आहे 262 म्हणजे 262. आता जर COD घेतलं तर CODचे काही इथे चार्जेस तर नाही लागलेले आहेत, पण डिस्काउंट होतं ते निघून गेलेलं आहे. असो, तर फायनल आपल्याला हे जे प्रोडक्ट आहे हे 282 म्हणजे 282ला पडलेलं आहे. मग आता इथे मी करतो प्रोसीड आणि प्रोसीड केल्यावर तुम्हाला इथे ॲड्रेस विचारला जाईल. मग तुम्हाला इथे कस्टमरचे डिटेल्स ॲड करायचे आहेत, त्यांचं नाव, मोबाईल, त्याच्यानंतर त्यांचा पिनकोड, संपूर्ण ॲड्रेस जी काय वॉटएव्हर जी असेल ती, आणि सर्व डिटेल्स ॲड केल्यावर सेव्ह करायचा आणि मग प्रोसीड. आता ते झाल्यावर तुम्हाला तुमचं नाव, नंबर आणि ईमेल मेन्शन करायचा आहे. हो, हे तर तुम्हाला ॲड करायलाच लागेल. आता हे पूर्ण झाल्याच्या नंतर सबमिट अँड प्रोसीडवरती क्लिक करा. मग तुमची ऑर्डर यशस्वीरित्या इथे समाविष्ट होईल. आता बघा, इथे तुम्हाला विचारलं जाईल की इथे किती रक्कम कलेक्ट करायची आहे, बरोबर ना. म्हणजे कस्टमरकडनं तुम्हाला तुमची रक्कम आहे ती किती कलेक्ट करायची आहे. तर आपली इथे रक्कम 282 म्हणजे 282 रुपये झालेली आहे. आणि जसं आपण ठरवलं आहे की आपला मोबदला हा 100 रुपयाचा असेल, तर 100 रुपये ॲड केल्यावर एकूण रक्कम होईल ती 382 म्हणजे 382 रुपये. त्यानंतर ऑर्डर प्लेस करायची आहे. मग ऑर्डर कन्फर्म होईल. अरे वा, मला मॅसेजसुद्धा आला. आता रेटिंगसाठी विचारतं आहे, मग आपल्याला 5 स्टार द्यायला काहीच हरकत नाही, बरोबर ना. आता सर्व प्रोसिजर एकदा का पूर्ण झाली की तुम्हाला त्यानंतर काहीच करायचं नाही. आता पुढचं काम करेल ती खुद्द कंपनी. तुमचं प्रोडक्ट कस्टमरला त्यांच्या लोकेशनला पाठवेलही आणि त्यांच्याकडून CODसुद्धा कलेक्ट करेल. जबरदस्त. आता तुमचा ठरलेला मोबदला तो येत्या 10 दिवसात तुमच्या खात्यावर पोहोचेल. पण आता इथे आहे अकाउंट सेक्शन, तर इथे तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स मेन्शन करायचे आहे. आता इथे नोटिफिकेशन ऑप्शनसुद्धा मिळालेला आहे, तर तुम्ही इथे किती ऑर्डर पूर्ण केलेल्या आहेत ह्याचा स्टेटससुद्धा पाहू शकता. किती छान ना. तर मित्रांनो, पाहिलं किती एकदम सोपा बिझनेस आहे ना. हो, पण याच्यासाठी ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागणारच आहे. जसं की हा स्मार्टफोन आहे तो तुमच्याकडे पाहिजे आणि त्यामध्ये एक चांगल्या स्पीडचं इंटरनेटसुद्धा पाहिजे. कारण का या जर 2 गोष्टी जर तुमच्याकडे नसेल तर कदाचित हा बिझनेस तुम्ही करू शकत नाही. पण मला असं वाटतं आजच्या तारखेला एका लहान मुलाकडे सुद्धा या 2 गोष्टी आपसुकच अवेलेबल असतात, बरोबर ना. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी मार्केटिंग करायची आहे. जसं की आता तुम्ही बिझनेस करणार आहात तर तुम्हाला तुमच्या प्रोडक्टची छोटीशी मार्केटिंग तर करावीच लागणार आहे. हो, पण अशी मार्केटिंग नाही करायची की कोणाच्या दारोदारी तुम्हाला जायचं आहे. जसं मी आजपर्यंत कोणाच्या दारोदारी माझं प्रोडक्ट घेऊन गेलेलो नाही आहे. हो, तुम्ही खरं ऐकताय. कारण का माझे कस्टमर आपल्या चॅनलमध्ये सुद्धा आहेत आणि बाहेरसुद्धा आहेत. जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या कस्टमरने मला सांगावं की दुर्गेश भोईर माझ्या दारामध्ये तुमचं प्रोडक्ट घेऊन आलेला आणि ते विकण्यासाठी मला कन्व्हिन्ससुद्धा केलेलं आहे. असं कधीही आजपर्यंत या 4 का 5 वर्षामध्ये अजूनपर्यंत झालेलं नाही. आणि होप सो मित्रांनो, मी तुम्हालासुद्धा ही असायचं एक प्लान सांगतो ज्यामध्ये तुम्हालासुद्धा असं काही करायचं नाही, जास्त हेडॅक घ्यायचा नाही आहे. शांतपणे घर बसल्या कधीही केव्हाही कुठेही तुम्ही हा बिझनेस करू शकता.
तर अशा आहे मित्रांनो, तुम्हाला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आपल्या चॅनलमध्ये मोर दॅन 2 लाख सबस्क्रायबर आहेत. त्यामधले फक्त 5,000 किंवा 4,000 जरी मित्रांना हा जर व्हिडिओ आवडला तर मला असं समजेल की आजच्या या संपूर्ण व्हिडिओचा कुठे ना कुठेतरी तुम्हाला फायदा नक्कीच होणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारण असेच मस्त की छान छान रेसिपी आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरणारे व्हिडिओ या चॅनलवरती आम्ही घेऊन येत असतो. चला आता सकाळच्या 10:30च्या रेसिपीमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.